इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल या ठिकाणी आपल्याला माहिती असेल की गोवा हे स्थायी स्वरूपामध्ये त्याचं केंद्र झालेलं आहे आणि या ठिकाणी इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलसाठी आपण खूप वेळा येत आहे, पण त्याच दर्जाचं हेही फिल्म फेस्टिवल या ठिकाणी होतंय हे सांगत असताना मला खूप खूप अभिमान वाटतो आणि त्यापेक्षाही जास्त मराठी कलाकार या फिल्म फेस्टिवलमध्ये येतात. त्यासाठी पुनश्च आपलं सर्वांचं दिग्दर्शक, लेखक, फिल्म स्टार ह्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. आपण नक्कीच की गोव्यामध्ये मराठी, कोकणी या चित्रपट निर्मितीसाठी आणि चित्रपट कलाकारांसाठी आमच्या एंटरटेनमेंट सोसायटी ऑफ गोवा मार्फत कित्येक सवलतीही देतो आणि त्याचा गोव्यातील कलाकार, बाकी गोव्यातील निर्मिते, बाहेरील निर्मिते पण गोव्यातील कलाकारांना घेऊन फिल्म इथं तयार करणारे त्याचा फायदाही घेतात. आपण बऱ्याच वेळी गोवा हे एक म्हणजे पर्यटनाचं स्थळ म्हणून गोव्याकडे बघितलं जातं, पण गोवा नुसतं फक्त म्हणजे सन अँड सी एवढ्यापुरतं मर्यादित नाहीये, तर त्याच्या पलीकडे जाऊन इज द स्पिरिच्युअलिटी, स्पोर्ट्स या वेगवेगळ्या गोष्टी यामध्ये जोडल्या गेलेल्या आहेत आणि विशेष करून फिल्म शूटिंगसाठी एक आकर्षक स्थळ म्हणूनही प्रसिद्ध झालेलं आहे. आणि सन अँड सी ह्याच्या पलीकडं म्हणजे ज्याला आपण म्हणतोय की गोवा बियॉन्ड बीचेस किंवा गोवा वाईल्ड लाईफ सेंच्युरीज हेही पाहण्यासाठी आणि ह्याही गावागावामध्ये शूटिंग करण्यासाठी, गावातील कित्येक सांस्कृतिक आणि मंदिरामध्येही शूटिंग करण्यासाठी लोक आज या ठिकाणी येत आहेत. ते गोव्याची भूमिका ही क्लिअर आहे की कम टू गोवा, शूट इन गोवा अँड क्रिएट इन गोवा या तत्वावरती मी आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत करतो.